नमस्ते दोस्तों, नमस्कार. जाऊ दे ना, पुढे काका उभे आहेत. चला मंडळी. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो कोकणी सुयोग चॅनलवर. तर आजचा ब्लॉग तुम्हाला समजला असेल थंबनेल आणि टायटलवरून. तर आपण चाललोय लोणावळ्याला, चाललोय 2 बाईक घेऊन. तर झाली आता तयारी, हेल्मेट बॅग वगैरे रेडी आहे. चला मग आता निघूया मग आता. चला जरा मंदिरात जाऊ, पाय पडू आणि मग प्रवास चालू करू. आपण आलेलो आता मंदिरात, दर्शन घेऊ आणि प्रवासाला निघूया. चला. असे घालायचे ना याच्यासमोर. बघ असं घालून बघ ना, कर ना असं. नमस्ते दोस्तों, नमस्कार. चला मित्रांनो, तर आपण निघालेलो आहे जागृती नगर वरून. सगळा सेटअप लावला आहे. तुम्हाला अँगल बघा जरा, नवीन आहे आपला मोटो ब्लॉग. तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो मी आपल्या मोटो ब्लॉगमध्ये. तर आपण निघालो आहे घाटकोपर भाटवाडीमधून. तर आता आपण जागृती मेट्रो स्टेशन क्रॉस केलं आहे. तर आलो आपण आता तिचा पनवेल मार्गे. रोड पण दाखवतो मी कसं काय ते. तर तुम्ही पण मजा घ्या. आणि हा मोटो ब्लॉग फर्स्ट आहे आपल्या चॅनलवर, खास तुमच्यासाठी. भरभरून प्रेम द्यायला. जे नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता आपल्यासोबत आहे, माझ्यासोबत आहे माझा छोटा भाऊ सोनू विनायक. आणि दुसरी गाडी आपली युनिकॉर्न बघितली तुम्ही, ती पुढं होती. आणि रितेश आणि रवी आहे युनिकॉर्नचा मालक. तर अजून एक गाडी होती, पण त्यांचे जरा फॅमिली प्रॉब्लेम झाल्यामुळे ते कॅन्सल झाले. तर मग आम्ही आपले 2 गाडी घेऊन निघालो. आता ही थोडीशी ट्रॅफिक, मुंबईची ट्रॅफिक म्हणजे काय विसरू नका. आणि ट्रॅफिक मग खूप दिवसांनी आपला असा हा फिरायचा ब्लॉग. गेल्या रविवारी पण मी फिरायला गेलेलो फॅमिलीसोबत, पण तर जरा काही शूट करता आला नाही बऱ्यापैकी. आता परत चालू आहे. आता आपलं 2 दिवसाची ट्रिप आहे लोणावळा. आता आपण फिरत जायचं ॲक्च्युली. मठचा गणपती, फिरत जायचा प्लॅन आहे. आपण जाणार मठचा गणपती, मग जाणार इथून 70 किलोमीटर आहे, 60-70 किलोमीटर आहे. पुढे जायचं आपण नारायणी धाम टेम्पल म्हणून आहे, तिथं जायचं आहे. नारायणी धाम तिथून मग आपण बघू कसं काय टायमिंग. नाही तर मग आपण रूम घेऊन राहू. आणि दुसऱ्या दिवशी एकविरा आणि टायगर पॉईंट. ही ट्रॅफिक 3 सिग्नलची मोठा सिग्नल आहे त्या घाटकोपरमध्ये. घाटकोपर ते लोणावळा #रश मोटो ब्लॅक. एन्जॉय पण एन्जॉय करतो. मध्ये मोबाईल बघायला गेल म्हणून सेटअप आहे. आपण काय एक्सपिरियन्स आला नाही, समजून घ्या पब्लिक. आता आपल्याला लागलेला आहे सिग्नल, मला मोठा सिग्नल. हा अनुभव तुम्हाला पण कसा वाटतो ते सांगा. आता आपण पोचतो आहे
घाटकोपर डेपो करून मार्गे सेटिंग पण करावं लागेल, कारण की फर्स्ट टाईम आपण केलेलं आलं नाही घाटकोपर डेपो. घाटकोपर डेपो क्रॉस करून मानपूर मार्गे आपल्याला जायचं आहे. आपल्या दोघांना सोबत जावं लागेल, कारण की हा पहिल्यांदाच आला. मी गाडी घेऊन गेलेलो 6-7 वेळा गावी नेले आपले कोकण भेटला. गणपतीचा माझा ब्लॉग होता तर ते घेऊन गेलो मी गाडी. पण तेव्हा काय आपल्याला प्लॅनिंग नव्हतं हे असं शूट बीट करायचं. जरासं आपलं मोटिवेशन मित्रांकडूनच भेटलं आहे. तर बोललं चला, हे बोलतात तू करू शकतो. तर मग मी केलं चालू. तर आपले आता बरेचसे ब्लॉग झालेत, पण हा नवीन काहीतरी आयडिया तुमच्यासाठी घेऊन आलो मी. तर परत आपल्याला सिग्नल लागलं. फक्त सिग्नल मुंबईला सिग्नल इकडं बरोबर. हां, आणि आपण हा राईट मारला इथून या साईडला वळायचं. थोडासा हायवे लागेल आता आपल्याला. हायवे जावे लागेल मला. सेंटर पण बघावं लागते, त्याला सोबत ठेवावं लागेल, कारण तो पहिल्यांदा घेऊन गेला. झाले स्वच्छ करून असं कधी आम्ही लांब कुठलं गेलो बरेचशी बाईकवाले पण आपल्याला भेटणार आहे. म्हणजे तरी आपलं नाही आहे, आपणच आहे. अजून एक असतं आपल्यासोबत जो गणपतीला बाईक घेऊन होता, तो पण तो काहीतरी जरा घराचं काम याचं गावी गेला. चला, आणि कसं माझा व्हिडिओ थांबणार, मी बोलणार, मग मधली मजा निघून जाणार, तसं नको व्हायला ना. तर आता आपण रस्ता माहीत नाही, मला माहिती आहे. तर आता आपण इथून हा सरळ जातो, तो दादरला जातो. दादर CST. जायचं आता वाशीला. तुम्ही पण कुठे फिरला असाल तर सांगा. मला आता एक वेळेला आता बहुतेक जाणं तर जाऊनच येतात. आता आम्ही 2 स्पॉट जाताना ठरवलेत. आता वाजलेत किती, आपण निघालो 11:15. 12 वाजलेत आपल्याला घाटकोपर मानपूरला. आता बघू, 2 तासाचं रनिंग दाखवत होतं. मोडचा गणपती ऑन द वेच आहे. तो पहिलं करू आपण. लोणावळा इथून 100 किलोमीटर जातो. घाटकोपर आपल्या घराचे. सकाळ लवकर निघालेलं तर बरं असतं. पण ते आता काय थोडं प्लॅनिंगमध्ये गडबड झाल्यामुळे पण लेट निघालं. जायचं म्हटलं तर जायचं बरं ना. जायचं म्हटलं तर जायचं. हाच करा. आपल्या कंट्रोलला सोबत घ्यावं लागेल आपल्याला. तर आपली लिमिटवर स्पीड ठेवायची. घरच्यांनी पाठवलं आहे म्हणून आपलं कसं पण जाऊन चालणार नाही. अवकाश जायचं, अवकाश आहे. मजा करत जायचं, व्यवस्थित झाला पाहिजे प्रवास. करून राहून घ्यायचं. त्या दोघांसाठी मी पोचलो चाललो की ह्याला माहीत नाही. 5 मिनिटं तरी लेट होत आहे, पण व्यवस्थित होत आहे या हिशोबाने. आपल्याला पण घाई नाही. 2 तासाचे 3 तास लागले तरी चालेल. आपण सांगत जायचं. बरोबर ना. बघा पुढे तुम्हाला बाईकवाले दिसतात. चालले घरात खाली ऐकला कन्याकुमारी तुला प्रगती सर्वांची प्रगती होऊ दे.
यूट्यूबवर सगळे म्हणत होते की ऑइल लिकेज होतं बाईकमध्ये जाऊ नये, ॲक्सिडेंट होतात असं तसं. तर मग बहुतेक बाईकवाले जाता येतं आणि आपल्याला सिग्नलला भेटेल, आपण हळूहळू आणि हळूहळू प्रवास करू. बाईकवाले जातात त्या साईडने जावं होतं. ट्रॅव्हल करतो तो. मध्ये मध्ये सेटअप बघून होऊ नये, पण मजा आहे. भरपूर दिवसांनी चालवतो मजा. बरेच महिन्याने बऱ्याच वर्षांनी बाईकने होतं ब्लॉग, ॲक्टिवा ब्लॉग. अनुभव घेतला आहे सांगा कमेंटमध्ये. बाईकने वगैरे जायचा, ज्याच्यात मला इच्छा असते बाईकने फिरायची ही पोराची इच्छा असते. चालते सांभाळून जा, काय करू नका. आपले घरचे वाट बघतात, पाठवतात म्हणून कसंही जा तसंही या. 1-2 तासाचे 3 तास झाले तरी चालते, पण सावकाश जा, सावकाश या. मजा घेत जाऊ. आपण काय चिकट जायचं नाही. कधीमध्ये काढू घरी जाऊन आला छोटे स्पीड ब्रेकर लिमिटवर काबा करायला. बाकी काय ना, गाडीची सर्व्हिसिंग आपण परवाच केले. तर जायचं पडलं की पहिली गाडी पाहिजे. गाडी व्यवस्थित असेल तर आपण व्यवस्थित नवीन लावले कालच. रिटर्न यायचं नाही. 1 डे स्टे आपण स्टे करायचं. मस्तपैकी दुसऱ्या दिवशी संध्याकाळी ना आपल्या एकविरा होईल तसं आपण फोटो बिटो हळूहळू यायचं सावकाश. संध्याकाळी यायचं येऊन आराम करू ठेवायचं आम्हाला. आपलं तेच तर रुटीन आहे. मस्त वाटतंय. खूप महिन्यानी वर्षांनी बाईक ॲक्टिवानी चाललो आहे. लांबचा प्रवास लांब पण तिथे मी जाऊन आलो आहे एकविरेला. मित्रांसोबत नाही, मित्रांसोबत गेलो त्याने आम्हीच गेलेलो. आता यांना घेऊन चाललो आहे. थोडं पण एकविरच केलं मी, दुसऱ्याला फिरलो नाही. मग आता सर्व फिरायचं आपल्याला. म्हणजे 3-4 स्पॉट तरी करायचेच आहेत आपल्याला. हे ट्राफिक मुंबईचं. मला सकाळ सकाळ निघायला आवडतं. सकाळ सकाळ वातावरण थंड, गाडी थंड, आपण पण थंड, सगळं थंड आणि मग मस्त गाडी रिदमनी जाते. फर्स्ट टाइम करतोय मी. सवय होईल आपल्याला आवडण्यासाठी. इकडं जायचं आहे.
बड्डेच्या दिवशी. तिचा पण बड्डे, माझा पण बड्डे आणि मोबाईलचा पण बड्डे. 6 वर्ष होणार, 6 वर्ष. हां ॲक्टिवाला 25 डिसेंबर. अरे हा बोलला रे यार, पब्लिकला सरप्राईज होतं रे. मोबाईलला पण होणार. मोबाईलला किती होतील? 3 वर्ष होतील मला वाटतं. 3 वर्ष कंप्लीट होतील. आणि बाईकला 6 वर्ष होतील आणि मला 10 वर्ष होतील. आपण हे मानपूर जवळ, मानपूरला आलो. हां मानपूरला आलो. मानपूरला आलो आपण. मानपूरवरनं लेफ्ट मारून वाशी. इंस्टाग्रामचं सेलिब्रेशन 10Kचं त्याच्या आता 50K झाले. तुम्ही जाऊन त्याच्या इंस्टा आय डी मी त्या ब्लॉगमध्ये टाकला आहे. ते पिनमध्ये टाकतो त्याचा ब्लॉग, तो आरोचा बड्डे आणि त्याचे इंस्टाग्रामचं सेलिब्रेशन तुम्ही जाऊन बघू शकता. असं झालेलं आहे सेलिब्रेशन. आता त्याचे 50K झालेत. 55K. हां 55K म्हणजे 55,000 सबस्क्रायबर. आणि पॉसिबल गोष्ट आहे ते गोष्टी, त्याची मेहनत आहे, कष्ट आहे, ते त्याचं फळ आहे. चांगली गोष्ट आहे. तर पुढंच राहू दे आपले मित्र एक एकदम खूप आनंद होईल. आणि एक सांगतो तुम्हाला मित्रांनो, हे जॉबवर काय डिपेंड राहून फायदा नाही. जॉबनी तुमचं घरचं काय करत नाही. एक साईड बाय साईड बिझनेस पाहिजे. तुम्ही काही करा, असं म्हणत नाही की यूट्यूबच करा. तुमच्या मनात तुमचं जी जिद्द असेल, तुमचं जे पॉवर असेल तुम्ही दाखवा. हे वाशीच्या ब्रिजवर आहे खाडी, बाजूला दिसते ती खाडी दिसते. हे नवीन ब्रिजचं काम चालू आहे. नवीन नाही ॲक्च्युली, इथं जुना ब्रिज होता. सोनू हा जुना ब्रिज होता. हा इथं वाशीचा. इथून 2 व्हीलर जायचं जास्त आणि 4 व्हीलर तोडला आणि आता नवीन बांधतात. आणि एका साईडने चालू आहे तरी आजू वाशीची खाडी. आता येईल वाशीचा टोल नाका. 2 व्हीलरला टोल नसतं नाही, 2 व्हीलर आणि 3 व्हीलरला टोल नाही. तू ब्लॉग बघत असेल तर तुला आम्ही मिस करतो रे चमेली. अक्षय पण चमेली चरण पोंपो चरण पोंपो एकदम लावत असेल तर तुला आम्ही ब्रिजवर हो तगडी वाहन एकदम तगडा वाहन. ट्रॅफिक ट्रॅफिकचा मला लय व्हायचा घेतो बाबा. सिग्नल काय 5 सेकंदाचा होता की काय? लगेच संपला तो सिग्नल. 5 सेकंदाचा होता वाटतं. हॅलो कॅमेऱ्यात नाही ना कळत आहे तू मला. मुंबई महानगरपालिका सगळे बघतात आपल्याला. हॉट टेन्शन नाही. सबस्क्राईब कर चॅनलला. आपलं काम ॲक्टिव्हवरनं. अजून थोडा मान गायब. वरून ट्रॅफिक होती म्हणून बोला खालून जाऊ. खाली जरा सिग्नल आहे. चष्मा आड घातला. काय बोलतो? पाम बीच पुढे आहे. तुम्हाला ना हे लेफ्टला आहे ना, त्यांना सांग लेफ्टला एक ब्रिज लागेल, तो चढू नका. खालून मधून रस्ता आहे. क्या जा रहा है? चॉकलेट विकलेट तो खुला है क्या? काय
घेऊन आलं का? चॉकलेट आणलं का? अरे तेच ना. अरे मग काय मजा. हा तू पण आणले? आणले गाडीत आहे. पण ते हवेने पडणार तुमच्या कानाला हे नसेल तर. माझ्या कानाला आहे, मला तर नाही ऐकायला. काय ऐकणार? आमचे शिकवून बोलणार. बोलायला नको आहे ना. बरोबर. फर्स्ट टाइम आहे, एक्सपिरियन्स तर कर. कापा कापा. experience. कोणाला कापा? मार्गशीट चालू आहे. पुढे पोलीस वर उभे राहिले. असू दे ना. हा सीधा. एक हा येईल इकडे, एक लेफ्टला ब्रिज येतो, आपल्याला चढायचा आहे. माझ्यासोबत राहा. जाऊ दे ना, पुढे काका उभे आहेत. अरे चला हा चला मंडळी. आपण रूम पण जरा भारीच बघू. रूम पण जरा चांगलीच बघू, जेणेकरून मजा करता येईल. हा गाडीवाले. हा ब्रिज आहे. ब्रिजचा रस्ता तरी चांगला करा रे बाबा. पहिला कोकणातला रस्ता पण चांगला करा. ट्राफिक एवढी होते ना गणपतीमध्ये, बघितलं असेल तुम्ही. बघा आपले चॅनल आहे. ट्राफिक लय ट्राफिक होते गणपतीमध्ये. तर पुरा रस्ता खराब आहे ना. आणि येताना तर जबर खराब आहे, जबर. येताना खूप ब्लॉग बनवायला पाहिजे होता ॲक्च्युली, म्हणून तुम्हाला दाखवलं असतं मी. फक्त 2 पार्टमध्ये हा ब्लॉग करायचा बघतो, कारण की घाटाची मजा आली पाहिजे. चरण बरोबर बोलला की एक पार्ट लय मोठा होईल आणि तो 2 पार्ट होईल. 3 पार्ट करू आणि नीट दाखवू. आपण डायरेक्ट आहे ना, सरळ जायचं इथून, तिथं राईट मारायचं, तिथं चालू करूया. जरा बंद करू आपण, ठीक आहे. हा मार्ग जातो पुन्हा एक्सप्रेस हायवे. इकडून बाईक अलाउड नाही, फक्त 4 व्हीलर. मोठ्या मोठ्या गाड्या जायला नाही. आपण जाणार त्या ब्रिजच्या खालून राईट मारून. जरा थांबूया, ब्रेक घेऊया आणि निघूया. चिल कसं वाटलं? ये रे, सोबत राहा, सोबत राहा. तर आता आपण इथं थोडा रेस्ट घेऊन निघालोय पुढे. 1 मिनटं जरा जीपची चैन लावतो. तर आतमध्ये आपलं टी शर्ट खराब होईल. आता आहे आपलं कमी 36 आहे काहीतरी. 36 आहे काहीतरी. इथं वरती गेलाय तो एक्सप्रेस वे. खालून आलाय तो जुन्या वेळी जायचं, कारण की बाईकला तर अलाउड नाही. बाईकचं कमाल. हे काहीतरी ऑइल सांडले वाटतं. डांबर आहे, डांबर. डांबर आहे. सिग्नल पण छोटाच आहे.
तर आपण इथून डाव्या बाजूला वळून आता निघालोय पुढच्या मार्गाला. आता इथून मी मॅप बघितला, 1 तासावर हे आहे आमचं गणपती. ओल्ड हायवे गोव्यानंतर राईट आहे दाखवली. रिलॅक्स झालं आहे, थोडं पाय मोकळे केले. आता निघालो इथून 35 किलोमीटर आहे. 35 किलोमीटर आहे आपल्यानंतर गणपती वर्धविनायक गणपती दर्शन घेऊ. हळूच घेतो मी, येऊ दे त्यांना. ही आपली लालपऱ्या चालल्यात आपल्या. मला वाटते बांधले वाटतं हिला. हो बांधले घेऊन. मला वाटते लालपरी आपली बिघडलेली आहे. ती लालपरी चालते ना गावागावात, वाटतं ना बघायला. हे मला वाटते रेल्वेचं ट्रॅक. हे नंतरच्या पोरांना काय अनुभवताला भेटणार नाही, नंतरच्या पिढीला. लालपरी चालणारी कोकण रेल्वे, कोकणातल्या होतं. तुम्हाला सांगा कमेंटमध्ये कोणता ब्लॉग बघायला आवडेल. हे आपल्या सोबत आहेत. हे ते भाव, हे पाठी बसले ते रितेश भाव, पुढे बसले ते रवी भाव. सीधा सीधा समोर सरळ जाऊ दे काका. हो रवी काकांचा इथे असो, हे रितेश भाव. कोण स्पायडरमॅन तुरा बघा झालाय. तुरा आपला गोवा गेला आणि हा सरळ ओढ आहे पुन्हा ना. लागला की कसा आता आपण लागलो पुन्हा हायवे. आपण करतोय ऑफ रोडिंग. आपण चाललोय ऑफ रोडिंग करत. हां छोटीशी ट्राफिक. तर इथून आपण आता ज्यूस पिऊन निघालोय. निघालेलो आहे तर आपल्या मार्गाला. आता इथून जवळजवळ 25 किलोमीटर आहे. 35 किलोमीटर म्हणजे अर्धा तास पकड. आता आपण हा भागात चालू करेल डायरेक्ट. आपण स्टॉप करू. गाडी मोबाईलची झाली आणि नंतर भेटूया. काय नाही रे, बरोबर आहे तसं. हळूहळू जाम टेम्पो जाऊ द्या. आता आपण हायवेपासून उजव्या बाजूला वळवलेलं आहे. तर इथून आतमध्ये एक रोड आहे गावासारखा रोड आहे. त्या रोडने आपण चाललं सोडून लावलं आहे. बरोबर आहे ना रे, जवळच आहे. दर्शन घेऊ बाप्पाचं आणि देवाला बघू किती वाजता ते नारायणी टेम्पल करायचे आपल्याला. गेट आहे. काय चार्जेस आहेत का? किती? ठीक आहे. किती रुपये? 10. चला गाडी पार्क करू आणि आतमध्ये जाऊ दर्शनाला.
आता एंट्री मारले. फर्स्ट टाइम आलो ना आपण. मी पण फर्स्ट टाइम. गॉगल झाले रवीचा गॉगल. अरे रवी गॉगल लागू गॉगल चिल गॉगल लागत चिल. चिल मस्त वाटते ना भाई बघू. सगळं कोणाचं गॉगल चांगलं वाटतं सांगा रे. माझ्यासाठी ह्याचं चांगलं एकदम बेस्ट आहे. चांगलं मी तर त्याला ऑफर दिले खुल्ली ऑफर की मला विकून टाक. हो आता दर्शन घेऊ आणि मग जेवायचं बघूया. येस ठीक आहे चला आतमध्ये बघूया. चला दोन्ही साईड मंदिर हे कुठून आले. हे कुठून आले यांची बाई. हवा शेर बघ शेर. झालं दर्शन आता मस्त छान दर्शन झालं ना. हा छान कसं वाटलं? दर्शन. आत्ताच आम्ही दर्शन घेऊन आलोय बाहेर. आता निघतोय जरा काहीतरी खाऊ जेवायला जाऊ हा. आणि मग पुढे नारायणी धाम टेम्पो आहे. चला मग निघूया आता डायरेक्ट हॉटेलला भेटूया. हा डायरेक्ट हॉटेल. चला फायनली जेवायला थांबलोय. जेवण पण नाही आपल्याला काय भेटतं रे नाश्ता भेटतो पावभाजी आणि बघू तवा पुलाव ट्राय करू. मी तर खाल्लं आहे यांना फर्स्ट टाईम तवा पुलाव नाही खाल्ला नाही. आपण तवा पुलाव स्टार्ट करू. तर मला वाटतं हा ब्लॉग मोठा होईल तर आपण हा ब्लॉग इथेच एंड करूया. हा एक पहिला पार्ट आणि दुसरा आहे तर इथून आपल्याला जायचं नारायण धामला तो दुसरा स्टार्ट. तर चला हा सांगा ब्लॉग कसा वाटला ते आणि व्हिडिओला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा.